नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न उत्तर पाहणार आहोत जे की येणाऱ्या विविध परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी आहेत. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर मराठी करिअर पॉईंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत जाईल.